आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण। आपले मुळाक्षर आहे छ। छ छत्री। बघूयात छ नेमका काढायचा कसा। पहिले एक अर्धगोल काढायचा। पहिल्या अर्धगोलाला जोडून दुसरा एक अर्धगोल काढायचा। काढलेल्या दुसऱ्या अर्धगोलाला जोडून एक गोलाकार काढायचा। आपण काढलेल्या गोलाकाराला जोडून एक उभी रेष द्यायची। आणि दिलेल्या उभ्या रेषेवर एक आडवी रेष द्यायची। तयार झाला छ। आता आपण याचा सराव करूया। छ छ छ छ छ। तुम्ही पण याचा सराव करा।